सिंधुदुर्ग जिल्ह्यात औद्योगिक क्रांती निर्माण होण्यासाठी सर्व पक्षांच्या उपस्थितीत सावंतवाडीत विकास परिषद आयोजित करण्यात येणार आहे। त्यासाठी पालकमंत्री दीपक केसरकर यांच्यासह माजी मुख्यमंत्री नारायण राणे, खासदार विनायक राऊत यांना बोलविण्यात येणार आहे, अशी माहिती सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी आज येथे दिली। माजी आमदार शिवराम दळवी यांनी आज येथील पालिकेला भेट दिली। यावेळी बबन साळगावकर यांनी जिल्ह्याचा औद्योगिक विकास व्हावा यासाठी योग्य ते प्रयत्न करण्यात यावेत, आवश्यक रोजगार प्रकल्प या ठिकाणी यावेत, यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन वस्तुस्थिती मांडा अशी मागणी केली। त्यानंतर श्री साळगावकर उपस्थित पत्रकारांशी बोलत होते। यावेळी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, आनंद नेवगी, सुरेंद्र बांदेकर, बाबू कुडतरकर, अनारो जिनलोबो, रेमी अल्मेडा, बाळू परब आदी उपस्थित होते। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील औद्योगिक मागासलेपणा पुसून जावा यासाठी गेले 6 महिने या विषयावरती मी सातत्याने जनजागरण सुरू केलं असून अनेक नेत्यांना या निमित्ताने भेटलो। त्यामध्ये सर्वप्रथम पहिलं जे पत्र दिलं ते उद्धवजी ठाकरे यांना, त्यामध्ये मी स्पष्ट नमूद केलं होतं की शिवसेनेच्या मागे हा जिल्हा संपूर्ण राहिला असताना या भागातील तरुणांना रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हायला पाहिजेत। इथं अनेक प्रकल्प आल्यानंतर विरोध होतो, परंतु ह्या जिल्ह्यामध्ये ठरवावं लागेल की कोणत्या प्रकारचे प्रकल्प या जिल्ह्यामध्ये आपण प्रस्थापित करू शकतो। त्यानंतर मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना भेटलो, राज ठाकरेंना भेटलो, आदरणीय पालकमंत्री दीपक भाई केसरकर यांना भेटलो, प्रभू साहेबांना भेटलो, नामदार सुरेश प्रभू साहेबांना भेटलो। त्यानंतर आत्ताच शिवराम दळवी या ठिकाणी आले। या निमित्तानं प्रत्येक पक्षाची भूमिका ठरवण्यासाठी येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये औद्योगिक विकास परिषद सावंतवाडीमध्ये आयोजित करण्याचं मी ठरवलं असून त्याची तारीख आदरणीय राणेसाहेब, दीपकभाई केसरकर आणि अन्य नेत्यांना मी भेटून निश्चित करेन आणि त्या विकास परिषदेमध्ये प्रत्येकाला आपल्या पक्षाची भूमिका मांडण्याची संधी दिली जाईल आणि ह्या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रकल्प प्रस्थापित होतील हे ठरवायला लागेल। कारण आज जिल्ह्याची परिस्थिती बघितल्यानंतर 65% ग्रामीण भागातील घरं बंद आहेत। इथल्या मुलांना रोजीरोटीसाठी व्यवसाय नाही किंवा चांगल्याशा नोकऱ्या उपलब्ध होऊ शकल्या नाहीत। अनेक आलेल्या प्रकल्पांना विरोध होत चाललेला आहे आणि त्यानिमित्ताने ठोस भूमिका घेऊन ह्या जिल्ह्यामध्ये मी जो गेल्या 6 महिन्यामध्ये जो विचार मांडला आहे तो रुजत चालला आहे। त्याचं कारण द्यायचं झालं तर पालकमंत्री दीपक केसरकर यांनी चष्म्याचा कारखाना आणण्याचं जाहीर केलं, त्यानंतर त्यांनी डाटा इंडस्ट्री जाहीर केली, त्यानंतर नितेश राणेंनी आपली भूमिका जाहीर केली, त्यांनी आनंदवाडी प्रकल्प सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय, त्यांनी एक पंचतारांकित हॉटेल हे देवगडमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय असं त्यांनी जाहीर केलं आहे। म्हणजे कुठेतरी ह्या विचारांना चालना मिळते, त्याबद्दल मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो। परंतु खरोखरच प्रत्येक नेत्याला हात जोडून विनंती आहे की चुकीचा विकास आजपर्यंत दाखवला गेला, रस्ते, पाणी, लाईट हाच विकास फक्त आपण लोकांना दाखवला आहे। हा विकास नसून विकासाचा मार्ग पोटातून जातो आणि पोटासाठी या जिल्ह्यामध्ये अनेक ज्या ठिकाणी महाराणं असतील, ज्या ठिकाणी पडीजम नसतील त्या ठिकाणी चांगले प्रकल्प व्हावेत। जसं गोव्यामध्ये पर्यटन नांदतंय त्याच पद्धतीमध्ये तिथं औद्योगिक विकास पण झाला आहे। निश्चितचपणे सगळ्या नेत्यांनी ठरवावं लागेल की जिल्ह्याचा विकास करत असताना फक्त पर्यटन करून चालणार नाही, तर या जिल्ह्यामध्ये काही औद्योगिक क्रांती होणे आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न व्हायला पाहिजे।